संत गाडगे महाराजांच्या प्रेरणेतून आम्ही साकारत आहोत एक विशेष माहिती पाठ। आपण यांना पाहिलत का? यांना आणि यांना सर्व आजार पार्थिनियम म्हणजेच गाजर गवतामुळे होतात, ज्यामध्ये माणसाला त्वचा रोग तसेच जनावरांना विविध आजार येतात। आपणास ही वनस्पती समूळ नष्ट करावयाची आहे। वातावरणातील बदलांचा या वनस्पतीवर कसलाही परिणाम होत नाही, त्यामुळे ही वनस्पती प्रतिकूल परिस्थितीतही जोमाने वाढते। ही वनस्पती साधारणतः 1 मीटर पर्यंत वाढते। या वनस्पतींच्या फुलांमध्ये 8,000 ते 15,000 पर्यंत बिया असतात। विशेष म्हणजे फुलांचा बहर वर्षभर असतो। या बियाणांचा प्रसार हवा, पाणी आणि पशुद्रव्य निर्मूलन पद्धती। गाजर गवताचा नाश कसा करू शकतो? याचा नाश करण्यासाठी आपणास 2 पद्धतीचा उपयोग होतो। त्यामध्ये पहिली पद्धत म्हणजे जैविक पद्धत। यामध्ये आपण अशा काही वनस्पती वापरू शकतो की ज्या वनस्पती गाजर गवताच्या वाढीस प्रतिरोध करतात। अशा वनस्पतीमध्ये गुलबास, तरोटा अशा काही वनस्पती आहेत। या वनस्पती आपण आसपासच्या परिसरात लावून गाजर गवत वाढीस प्रतिरोध करू शकतो। यामध्ये दुसरी पद्धत म्हणजे रसायने। रसायनांचा वापर करूनही आपणास गाजर गवत वाढीस प्रतिरोध लावता येतो। यामध्ये दुसरी पद्धत अशी की ज्यामध्ये रसायनांचा वापर केला जातो, ज्यात आपण रसायने वापरून या गाजर गवताचा नाश करू शकतो। त्या रसायनामध्ये 2,4-D सोडियम साल्ट 5 किलो आणि SPA 5 किलो हे 2 रसायने प्रति हेक्टर 1,000 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी, ज्यामुळे